जय सद्गुरू. आम्ही चाललो बैठकीला. आज आहे रविवार आणि रविवार म्हटलं की आमच्या मुलांची असते बैठक. मग अगोदर श्रेया गेली. हे साहेब अजून आवरायलाच लागलेत. आज उलटं झालं आहे. नेहमी अगोदर श्रवण जातो आहे आणि नंतर श्रेया जाते. आज श्रेया अगोदर गेली आणि श्रवण अजून काय आवरलं नाही, कारण त्याची तब्येत बरी नव्हती. रात्री औषध घेऊन आलेला. खूप असा ताप पण होता त्याला. ताप कमी आला म्हणून तो आता उठून गेला आंघोळ वगैरे करून. तर आज आहे रविवार. आमच्या इकडचा बाजार असतो रविवार म्हटलं की, मंडई असते. तर मी आज आमच्या इकडं बाजारात कपड्यापासून मासे, सुके मासे, ओले मासे, परत खडे मसाले सगळा काही बाजार मिळतो. काही मिळत नाही असं नाही. भाजीपाला. आणि हा रविवारचा इतका मोठा बाजार भरलेला असतो तरीसुद्धा रोज आमच्या इकडे ताजी भाजी असते. आणि आम्ही फक्त कांदा, बटाटा, लसूण हेच रविवारचा आणतो आहे. आणि बाकीचा जो बाजार असतो, जशी भाजी लागेल तशीच नेहमी आणत असतो आहे. एकदम भाज्या आणून ठेवत नाही. फुलं वगैरे सगळं काही मिळते रोजच्या रोज ताजं. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. घरी जाऊया. घरी आल्या भाजीची पिशवी साईडलाच ठेवली. मी घरातून जाताना चपाती भात वगैरे सगळं जेवण करून गेलेलो. फक्त रस्सा वगैरे म्हटलं आल्यानंतर करायचा. मग रविवार म्हटलं की चिकन आलंच, त्याच्यात काय हे नाही. म्हणून मग आज गावरान पद्धतीनं फक्त मी चिकनचा रस्सा बनवणार आहे. सुक्कं वगैरे काय बनवणार नाही. चिकन शिजायला टाकलं. हळद मीठ कांदा फोडणीला टाकून चिकन शिजोपर्यंत आपला मसाला करून घ्यायचा. मसाल्यामध्ये काय नेहमीसारखंच आपलं खोबरं, कोथिंबीर, कांदा, टोमॅटो, आलं, लसूण. आणि मी नेहमी ज्या रेसिपी बनवतोय त्या वेगवेगळ्या पद्धतीने बनवण्याचा प्रयत्न करत असतोय. नेहमी एकच बनवत नाही. प्रत्येक वेळेला म्हणजे काहीतरी चेंज करतोयच. ह्या वेळेला म्हटलं सुक्कं बनवायचं नाही, मस्त गावरान पद्धतीचा रस्सा बनवायचा. खोबरं, तीळ, जिरं नुसतं भाजून घेतलं. त्याच कढईमध्ये थोडंसं तेल टाकलं. कांदा, टॅमॅटो, आलं, लसूण तेलात भाजून घेतलं. भरपूर अशी कोथिंबीर टाकली. मसाला छान बारीक करून घेतला आणि त्याच कढईमध्ये परत थोडंसं तेल टाकलं. बारीक करून घेतलेला मसाला त्याच कढईमध्ये भाजून घेतला. आणि अगोदर आपण भाजून घेतल्यामुळं मसाला जास्त भाजायची गरज लागत नाही. आणि मग मसाल्यामध्येच मी लाल तिखट टाकलं. काय मसाले जे आपले असतील ते टाकायचे आणि तेल सुटेपर्यंत 1-2 मिनटं भाजून घ्यायचं. आणि हा मसाला भाजलेला मी त्या चिकनमध्ये टाकला.
ह्या चिकन आपण शिजायला साईडला ठेवले ते मसाला करूसपर्यंत म्हणजे चिकन शिजूसपर्यंत आपला मसाला होतोय. मिडियम गॅसवर जरी तुम्ही चिकन शिजायला ठेवलं तरी 5 ते 6 मिनटात आपलं चिकन होते आणि 10 मिनटात आपला चिकनचा रस्सा तयार होते. मी बाजारात जाताना चपाती भाकरी भात बनवून गेलेलो. रस्सा बनवून झाला आहे. आता मला ह्यांना डबा द्यायचा आहे. डबा दिला. मग वाजलेले 12 12:30. त्याच्यानंतर माझी जी काय कामं होती ती आवरून घेतली आणि 1 वाजता आपण आता जेवायला बसायचं. कामं म्हणजे काय, दळपं करायची होती, परत जे आपली बाकीची राहिलेली कामं कपड्यांच्या घड्या वगैरे असणं काय असणं सगळं पटापट आवरून घेतलेलं बरं असतं आणि जी कामं ज्या त्या वेळेत केलेली बरी असतात. जर आपण आत्ताचं काम नंतर ठेवलं की ते आपल्याला कंटाळा येतो. आणि ह्या पद्धतीने मी रस्सा बनवला. खरंच म्हणजे मी पहिल्यांदाच बनवला पण रस्सा एकच नंबर झालेला. तुम्ही हे एकदा करून बघा. असा म्हणजे गावाकडे कसं बनवतात अगदी तसंच झालेला. मसाला टाकून झाल्यानंतर एक 5 ते 6 मिनटं बारीक गॅसवर उकळी येऊ द्यायची आणि 5 ते 6 मिनटांना गॅस बंद करायचा. गरम गरम आहे तोपर्यंत जेवून घ्यायचं. जेवणासाठी मी भात भाकरी आणि चपात्या पण बनवल्या होत्या. मी माझ्यासाठी ज्वारी नाचणी आणि बाजरी याची मिक्स भाकरी पण आणि भाकरी रशात तुरून 1 नंबर लागत होती. जेवून झालं सगळं आवरून झालं म्हणजे फरशी भांडी वगैरे सगळं झालं. आता दळप निवडून ठेवलं होतं. आता आपण जाऊया दळप ठेवायला. दुपारचं मी चाललो आहे म्हणजे 5 वाजेपर्यंत निवडून होते दळून होते त्यांचं. मी आलो आहे गिरणीत दळप. आता मी तुम्हाला गिरणीमध्ये एक ना नवीन ह्यानी स्कीम काढला दाखवतो मला. ही जी अशी लांब अशी पाईप दिसते ना म्हणजे पहिला कसं जे पीठ असायचं उडून सगळीकडं घरभर पसरायचं आणि म्हणजे सगळं जे आपली गिरण आहे ती घाण व्हायची पिठानं. तर ते पीठ एका ठिकाणी साठवून ते परत पीठ ते विकतात म्हणजे जनावरांना किंवा म्हशींना. परत मी घरी आले. घरी येताना म्हणजे आमच्या साईडलाच बरोबर दुपारचे 3 वाजलेले. तर 3 वाजता उन्हात भर उन्हात हे लोक ऊस काढत होते आणि ऊन इतकं होतं का नाही 1 मिनिट उभा राहावं वाटत नव्हतं उन्हात. आता हे जेवून खाऊन बसलेले आहेत निवांत टी व्ही बघत. आता आपण पण एक अर्धा पाऊण तास निवांत बसायचं 4-5 वाजेपर्यंत. बसायचं म्हटलं की कलिंगड कापून द्या असा आवाज आला. मग मी 4-5 वाजेपर्यंत जरा निवांत आराम केला. 5 वाजता मग मी चहा करायला घेतला. आपला जो दुपारचा रस्सा होता तो पण गरम करून ठेवला. आता उन्हाळ्याचे दिवस आहेत त्यामुळे जेवण लवकर खराब होते आणि मी गुळाचा चहा संध्याकाळचा नेहमी पितो आणि मला गुळाचा चहा जाम आवडतो साखरेपेक्षा जास्त. आणि माझा बघा गुळाचा चहा बनवण्याची पद्धत अशी आहे की तो चहा फुटणार नाही अजिबात. मी दूध टाकल्यानंतरसुद्धा आणि दूधसुद्धा गरम करून ठेवलं होतं मी अगोदर. चहामध्ये थोडीशी चहापूड टाकली आलं टाकलं आणि उकळून झाल्यानंतर आणि दूध टाकल्यानंतर जास्त चहा उकळायचा नाही. गुळाचा चहा जो असतो तो. आता चहा पिऊन झाला 6 वाजले बघा. हा सकाळी दुपारी जे 3 वाजता ऊस काढत होते त्यांचा सगळा ऊस काढून झाला आणि आता मी थोडा वेळ इथंच पाठीमागं जरा वाऱ्याला बसणार. व्हिडिओ एडिटिंग करणार. आता आपले व्हिडिओ एडिटिंग वगैरे करून झाले. घरी यायचं टायमिंग झाले. व्हिडिओ आवडला असला चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.